उल्लेखनीय कामगिरी आणि कोपरी गावच्या क्रिकेटला आज मात्र वेगळ्या स्थानावर नेण्याचं श्रेय यतीन भोईर योगेश भोईरला जातं, त्यांचं देखील शेरशेर स्वागत करतोय. पहिलं षटक टाकण्यासाठी गोलंदाजीसाठी गोलंदाज येतोय ओमकार नाईक या संघाचा भरवशाचा गोलंदाज. पॉवर प्लेचं पीवनचं पहिलं षटक हाताळण्यासाठी येतोय. आपण पाहू शकाल एक बॅकवर्ड पॉइंट कव्हर पॉइंट कव्हर अशी व्यूहरचना आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर एक थर्ड मॅन रिजन मध्ये देखील क्षेत्ररक्षक आहे. शॉर्ट स्क्वेअर लेग शॉर्ट मिड विकेट आणि मिड ऑन हे देखील व्यूहरचना आहे. आणि 38 सर्कलच्या बाहेर जर पाहिलं तर एक वाईडिश लॉंग ऑफ आणि आपण पाहू शकाल एक डीप मिड विकेट अशी देखील व्यूहरचना आहे. पहिल्या षटकाची पेंड आखणी केली जाते. भानुदास म्हात्रे हा खेळाडू देखील जर पाहिला तर टीमचा एक पाठीचं कणा म्हणलं जातं. तर तेजस म्हात्रे हा कॅप्टन देखील आहे ते बामण डोंगरी संघाचा. तर पहिला चेंडू टाकण्यासाठी गोलंदाजीसाठी ओमकार नाईक. तर ओमकार नाईक पहिलं षटक हाताळण्यासाठी येतोय. अनु पाडील स्ट्राइक इन वर डेंजरस मॅन. पहिला चेंडू तेज तरार ऑन साइड ला पुलवला जातो. चेंडू जातोय वाईडिश लॉंग ऑन रिजन मध्ये तोपर्यंत मिळते सिंगल आणि सिंगलने आपलं खातं उघडतोय अनु पाटील. 73 धावा मागच्याच आठवड्यात रामलीला मैदानावर सारसुळ्याच्या मैदानावर अगेन्स्ट कुमार इलेव्हन तुर्भे असे अनेक अर्धशतक या अनु पाटीलच्या नावावर आहे. यावेळेस मग कडवा आव्हान असेल ते बामण डोंगरीचं. कारण की रायगड ते नवी मुंबईचा असा प्रवास करून ही टीम देखील या मॅच मध्ये पोहोचली. ते तरार भन्नाट वेगाने बीट करून गेलाय चाकून गेल्या फलंदाजाला. आणि यष्ट्यांच्या मागे जर पाहिलं तर भानुदास म्हात्रे देखील रणजित ठाकूर यष्ट्यांच्या मागे पाहायला मिळतोय. डॉट बॉलची सांगता पहिलं षटक इथे प्रगतीपथावर असताना पॉवर प्लेचं षटक आहे. गोलंदाजी मार्कवर ओमकार नाईक गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. एक धाव आतापर्यंत अनु पाटीलच्या बॅट मधून आले. तर पहिलं षटक पीवनचे षटक हाताळण्यासाठी गोलंदाज येतोय. मोठा फटका टॉप एज लागली चेंडू जातोय. इथे मात्र सिंगल घोषित स्वरूपात एक धाव मिळते. चांगली गोलंदाजी तेज तरार गोलंदाज आहे ओमकार नाईक. हा मात्र भरवशाचा गोलंदाज मानला जातो बामण डोंगरीसाठी. यावेळेस मात्र श्रावी जीवदानी इलेव्हन बामण डोंगरी हा टीम देखील खेळताना दिसतोय. रिद्धी सिद्धी चषक म्हणूनच की काही स्पर्धा आज चर्चेचा भाग आहे. कारण की आज रायगड परिसरातील डोंबिवली परिसरातील अनेक संघ या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याचं श्रेय याचं आयोजन याचं दर्जेदार भव्य दिव्य असं स्वरूप आणि सातत्याने 10 वर्ष या स्पर्धेचं आयोजन करणं ही एक कमालीची गोष्ट आहे. त्याचं श्रेय जातं रिद्धी सिद्धी कोपरी टीमच्या सर्व सदस्यांना आणि त्याचबरोबर योगेश भोईर यांनी जर पाहिलं तर नितीन भोईर यांना देखील या स्पर्धेच्या निमित्तानं लाईव्ह प्रेक्षक जे आमच्या सोबत जोडले त्यांचं देखील सरचं स्वागत आहे. 3 चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलाय. जय गणरंजन कुक्षेत प्रथम बॅटिंग करत असताना 2 धावा. यावेळेस पुन्हा एकदा टॉप एज लागतोय. पुन्हा एकदा चेंडू जातोय घोषित क्षेत्रात. 2 चेंडूचा जर विचार केला तर मागचे 2 चेंडू आतापर्यंत बॅटला मिडल झाले नाही. त्यामुळेच की काय सिंगलवर समाधान मानावं लागेल आकाशला आणि संघ जाऊन पोहोचते तब्बल 3 आकड्यावर. 3 धावा 4 चेंडूचा खेळ आतापर्यंत संपला. आज जर पाहिलं तर रिद्धी सिद्धी कोपरी बी टीमने 69 धावा इथे मजल मारली होती आणि उच्चांक देखील गाठला गेला होता. या बी टीमने खूप चांगला प्रदर्शन केला पण जुगाव इलेव्हन जुगावने त्या टीमला नमवून पुढच्या फेरीत प्रवेश केला. यावेळेस चांगला स्ट्रोक आहे मिडविकेट रिजन मध्ये चेंडू जाईल तोपर्यंत मिळते सिंगल. आतापर्यंत इम्प्रेसिव्ह कामगिरी ओमकार नाईकच्या माध्यमातून पाहायला मिळते. तेच तरार गोलंदाज आहे भन्नाट वेगाने इथे मात्र जखडून ठेवलाय फलंदाजाला. आतापर्यंत 5 चेंडूचा खेळ संपला गेला आणि संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते 4 आकड्यावर. तर 5 चेंडूचा खेळ संपला गेलाय. 4 धावा धाव फलकावर लागलेत. आतापर्यंत 4 च्या 4 सिंगल पाहायला मिळाल्या. यावेळेस पुन्हा एकदा स्विंग इन मिस रेख गोलंदाजी. षटक क्रमांक पहिलं संपलं गेलंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या धाव फलकावर मात्र
चार लागले, ओमकार नाईक ने लाजवाब स्पेल टाकलाय। पहिलं षटक संपलं गेलंय, बिनगडी बाद चार धावा, जय गजानन कुक्षित प्रथम बॅटिंग करत असताना। तर पहिलं षटक इथे अप्रतिम पाहायला मिळते, ओमकार नाईक म्हणूनच की काय या टीमचा एक भरवशाचा गोलंदाज आहे, तेच तरार गोलंदाज आहे, बामणडोंगरी एक्सप्रेस ज्याला म्हटलं जातं तोच गोलंदाज येतोय। तर एक्सपिरियन्स गोलंदाज आपण पाहू शकाल, या टीमचा एक सर्वोत्तम अष्टपैलू खेळाडू भानुदास म्हात्रे, रायगड परिसरातील एक नामांकित खेळाडू, एक अष्टपैलू खेळाडू तो, मात्र गोलंदाजी मार्गवर दुसरं षटक हाताळण्यासाठी पीटूचं षटक घेतोय। आपण पाहू शकाल एक फ्लाय स्लिप, त्याचबरोबर बॅकवर्ड पॉइंट, कव्हर पॉइंट, कव्हर ऑफसाईडला क्षेत्ररक्षक, त्याचबरोबर यावेळेस हा ट्रॅकर चांगला स्ट्रोक लगवला जातोय ऑन साईडला आणि वन बाउन्स सीमारेषा पार, आकाशा बॅट मधून येतोय पहिला चौकार चेंडू सीमारेषा पार, चार धावा। तर भानुदास म्हात्रे एक्सपिरियन्स मॅन, पहिल्या चेंडूवर आक्रमण केलं जातंय कारण की पहिल्या षटकात ओमकार नाईकने खूप चांगली लाईन आणि लेंथनी गोलंदाजी केली, यावेळेस आडव्या बॅटने एक चांगला स्ट्रोक आकाशा बॅट मधून पाहायला मिळाला। संघाची धावसंख्या 8 वर जाऊन पोहोचते, 7 चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलाय। तेजस म्हात्रे कर्णधार देखील आहे, यावेळेस देखील पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक आहे, मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक दर्जेदार पाहायला मिळतोय। क्षेत्ररक्षक आपण बघू शकाल संदेश पाटील याचं देखील कौतुक करतोय, 100% एफर्ट्स इथे लावले आहेत या संदेश पाटीलने, तोपर्यंत संघासाठी 2 धावा इथे मात्र वाचवण्यात यशस्वी ठरलाय। एक एक धाव क्रिकेटमध्ये किती महत्वाचं असते, राजकारणात एका मताला आणि क्रिकेटमध्ये एका धावेला किती महत्वाचं असतं हे आपण ज्यावेळेस संघ एका धावासाठी पराभूत होतो ते देखील अनेक वेळा पाहिलं। संघाची धावसंख्या 2 ने पुढे सरकते डबल फिगरमध्ये, हाफ ट्रॅकर इथे पुल करण्याचा प्रयत्न केला, मिस टायमिंग स्ट्रोक आणि संदेश पाटीलच्या हातात चेंडू विसावतोय, पहिला हादरा, पहिल्या विकेटचं पतन, आकाश बॅक टू द पॅव्हिलियन। तर पहिली मोठी सफलता मिळते भानुदास म्हात्रेला, कारण की जर पाहिलं तर मिस टायमिंग स्ट्रोक देखील आहे आणि त्याचबरोबर चांगला झेल पकडला गेला, नवीन फलंदाज मैदानामध्ये पाहायला मिळतोय विनोद पाटील, एक दर्जेदार क्रिकेटर आहे, आपल्या टीमसाठी अनेक वेळा संकट मोचच्या भूमिकेत देखील पाहायला मिळालं आणि अनेक वेळा जर पाहिलं तर टीमसाठी चांगली धावसंख्या उभारली विनोद पाटीलने, यावेळेस मात्र अनुपला साथ द्यावी लागेल। अनुप पाटील इथे स्लॉग स्वीप, चांगला स्ट्रोक, चेंडू जातोय वन बाउंस सीमारेषा पार, अनुप पाटीलच्या बॅट मधून आणखीन एक दर्जेदार फटका, चेंडू सीमारेषा पार, चौकार। घुटणात एक तमाशा देख असा स्ट्रोक पाहायला मिळतोय, चांगली गोलंदाजी होत असताना मात्र फटकेबाजी देखील तितकीच लाजवाब पाहायला मिळते आणि अनुप पाटील हा खेळाडू देखील त्याच पद्धतीचा त्याच धाटणीचा खेळाडू आहे। आता मात्र चेंडू चांगला रेट केला आणि स्लॉग स्वीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये इथे मित्र चौकार लगवला जातोय। संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 1 लॉस 14, 14 धावा, 1 गडी बाद, जय गजानन कुक्षित बॅटिंग करत असताना पीक 2 चं षटक, भानुदास म्हात्रे रिव्हर्स स्वॅट टाइम करण्याचा प्रयत्न केला, स्ट्रॉंग अपील मात्र पंचांनी फेटाळून लावली आणि आपण पाहू शकाल एक चांगलं कमबॅक म्हणावं लागेल, स्विच इट करण्याचा प्रयत्न केला होता इथे अनुप पाटीलच्या माध्यमातून, आपण पाहू शकाल डावखुरा गोलंदाज, त्यामुळे हे पावित्र देखील यावेळेस चांगला स्ट्रोक, हेलिकॉप्टर लगावलाय आणि तो लँड होईल लॉंग ऑनच्या डोक्यावरून अनुप पाटीलच्या बॅट मधून, आणखीन एक दर्जेदार धमाका स्ट्रोक, चेंडू सीमारेषा पार, षटकार। 6 धावानं संघाचं धाव फलक मात्र जाऊन पोहोचते तब्बल 20 या आकड्यावर, 2 षटकांचा खेळ संपला गेला, 20 धावा तब्बल या षटकात भानुदास म्हात्रेने 16 धावा खर्च केल्या, एक सफलता मिळाली मात्र खर्चिक षटक म्हणावं लागेल, 2 षटकांचा खेळ संपला गेला, 1 गडी बाद, 20 धावा, जय गजानन कुक्षित। तिसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज कोणाला इथे मात्र मोर्चा बांधणी करेल याकडे देखील पाहण्यासारखं असेल, तर ओमकार नाईक हा गोलंदाज देखील येतोय। पहिलं षटक अप्रतिम फक्त 4 धावा खर्च केले होता, तेच तरार चेंडू टाकले गेले होते आणि आकाश त्याचबरोबर अनुपला जखडून ठेवलं होतं, यावेळेस मात्र नवीन आलेला फलंदाज
विनोद देखील पाहायला मिळतोय. एक गडी बाद 20 धावा धावफलकावर लागलेत. श्रावी 11 जीवतानी बामन डोंगरी अगेन्स्ट जय गजानन कुक्षेत असा सामना पाहतोय. तर ओंकार नाईक गोलंदाजी मार्कवर स्ट्राइक एंडवर. विनोद पाटील एक दर्जेदार क्रिकेटर आहे. या मॅच मध्ये चांगली बॅटिंग करावी लागेल. यावेळेस ते तर्रार भन्नाट वेगाने चेंडू शरीराचा वेट घेऊन गेलाय. इथे चांगली गोलंदाजी होते. लाईन लेंथचं कौतुक करीन आतापर्यंत या ओंकार नाईकचं. चांगली गोलंदाजी यावेळेस मात्र जखडून ठेवले. चांगलं कमबॅक म्हणावं लागेल. श्रावी 11 जीवतानी बामन डोंगरी या टीमची. संघाची धावसंख्या 20 वर जाऊन पोहोचते. तिसरे षटक प्रगतीपथावर असताना पॉवर प्लेचं रिस्ट्रिक्शन संपलंय. तर देखील फ्लाय स्लिप आपल्याला पाहायला मिळते. एक वेगळी रणनीती. यावेळेस स्ट्रोक चुकलाय. चेंडू नोमॅन्स लँडचे ते लँड होईल आणि चेंडूने घेतलेलं वळण त्यामुळेच की काय सिंगलवर समाधान मानावं लागेल. इथे कुठलीही दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला गेला नाही. संयमाचं क्रिकेट खेळलं जाते. अनु पाटील वर जितकी जास्त स्ट्राईक राहील तितका फायदा जय गजानन कुक्षित संघाला असेल. पण यावेळेस संघाचा धावफलक जर पाहिलं तर जाऊन पोहोचते तब्बल 21 धावा. तिसरे षटक ओंकार गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. तिसरा चेंडू या षटकातील. यावेळेस पुन्हा एकदा मिस टायमिंग स्ट्रोक आहे. चेंडू जातोय स्क्वेअर लेग रिजन मध्ये. तोपर्यंत मिळते सिंगल आणि एका धावावर समाधान मानावं लागेल. संयमाचं क्रिकेट पाहायला मिळतोय अनुप पाटीलच्या माध्यमातून. अनिप पाटील ज्या पद्धतीचा फलंदाज आहे संयमाचं क्रिकेट खेळतो आणि त्यानंतर मात्र ज्यावेळेस आक्रमक पावित्रा धारण करतो त्यामुळे अधिकच विध्वंसक आणि विस्फोटक फलंदाजी करतोय. यावेळेस माझं संयमाचं क्रिकेट पाहायला मिळतोय अनुपच्या माध्यमातून. इथे मोठा फटका लागवा लागेलाय. टॉप एज आहे भानुदास मात्र त्याच्या खाली आहे. फलंदाजाला परतावं लागेल. दुसरा हादरा दुसरा फलंदाज विनोद पाटील तंबूच्या आश्रयाला परतलाय. तर दुसरी सफलता टीमला मिळते. सावी 11 जीवदानी बामन डोंगरी या टीमने देखील रायगड परिसरातील नामांकित स्पर्धेमध्ये आपली छाप सोडली आहे. पनवेल परिसरात देखील खूप मोठं नाव आहे श्रावी 11 जीवदानी बामन डोंगरी या टीमचं. तर दोन गडी बाद संघाची धावसंख्या 22 धावा धावफलकावर लागले. तिसरे षटक तर नवीन आलेला फलंदाज ब्रिजेश फलंदाजीसाठी येतोय. या मॅच मध्ये अनु पाटीलला चांगली बॅटिंग करावी लागेल. टीम अडचणीत आहे. तिसरं षटक प्रगतीपथावर असताना 22-2 गडी बाद जय गजानन कुक्षेत संघ. यावेळेस स्टॉपेज चेंडू हवेत कॉट बिहाइंड फलंदाजाला परतावा लागेल. बॅक टू बॅक 2 गडी बाद आणि अनु पाटील सारखा फलंदाज तंबूच्या आश्रयाला परतलाय. मोठा हादरा मोठा बगदाळ पडतोय जय गजानन कुक्षित संघाला. 3 गडी बाद संघाची धावसंख्या 22 रन्स. तर हॅट्रिकच्या बोल्यावर मागच्या मॅच मध्ये सिद्धेश दर्डेने एक हॅट्रिक साधली होती. यावेळेस ओंकार नाईकला देखील संधी आहे. पाहूया नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये अब्बू देखील पाहायला मिळतोय. अब्बूचा विचार केला तर प्रामुख्याने गोलंदाजी आणि फलंदाजी या दोन्ही फॉर्मॅटमध्ये खूप चांगलं प्रदर्शन कुक्षित गावासाठी पाहायला मिळतोय. पण यावेळेस जर पाहिलं तर 3 गडी बाद अनु पाटील परतलाय. अनुपने आतापर्यंत आपल्या टीमसाठी जर पाहिलं तर तब्बल 11 धावांचं योगदान दिलं. 12 धावांचं योगदान दिलं आणि तो देखील परतलाय. 3 गडी बाद 22 धावा धावफलकावर जाऊन पोहोचते. ओंकार नाईकने इम्प्रेसिव्ह कामगिरी केली आहे. कारण की पहिल्या षटकामध्ये फक्त 5 धावा 4 धावा आणि या षटकात जर पाहिलं तर 5 चेंडूत फक्त 2 धावा खर्च केल्यात. म्हणजे तब्बल 11 चेंडूत आतापर्यंत 6 धावा खर्च केल्यात आणि 2 गडी बाद करण्यात यशस्वी ठरलाय. ऑन अ हॅट्रिक ओंकार नाईकला संधी असेल हॅट्रिकसाठी. हॅट्रिक बॉल फेस करण्यासाठी या मैदानामध्ये इन झालाय तो अब्बू. तर अब्बू देखील इंटर झालाय या मॅच मध्ये. पाहूया हॅट्रिक बॉल फेस करेल या मॅच मध्ये. यावेळेस अक्षरशः
मस्तक को दस्तक देती हुई गेंद जाती हुई विकेट के दस्तानों में षटक क्रमांक तीसरे संपला गेले। तीन षटकांचा खेळ इथे संपला गेलाय। संघाची धावसंख्या 22 वर जाऊन पोहोचते तीन गड्याच्या मोबदल्यात। अजूनही 12 चेंडूचा खेळ आहे। जर धावफलक 45-50 पर्यंत पोहोचले तर फाइटिंग स्कोर नक्कीच पाहायला मिळेल। पण यावेळेस अडचणीत आहे, संघर्ष करतोय जय गजानन कुक्षेत संघ। आणि फ्रंट सीटला श्रावी 11 जीवदानी बामन डोंगरी टीम देखील पाहायला मिळते। खूप चांगला प्रदर्शन, खूप चांगलं षटक म्हणावं लागेल ओमकारचं। दोन षटकात आतापर्यंत 6 धावा खर्च केलून 2 गडी बाद केलेत या ओमकार नाईकने, लाजबाब सील म्हणावं लागेल। तिसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर। तर नेक्स्ट मॅच ची अनाउन्समेंट देखील केली जाईल। 48 करावे अगेन्स्ट प्रेमनाथ 11 मुरबी, म्हणजे एकीकडे करावे आणि एकीकडे मुरबे हा टीम देखील पाहायला मिळेल। एकीकडे नवी मुंबई, एकीकडे खारघर असा सामना देखील नेक्स्ट मॅच मध्ये पाहायला मिळेल। आणि यावेळेस मात्र रायगड वर्सेस नवी मुंबई असा सामना देखील पाहतोय। हाफ ट्रॅकर फुल केला जातोय, मिस टायमिंग स्ट्रोक, एलिव्हेशन ची कमतरता, चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली आहे, फलंदाजाला परतावा लागेल। इथे फलंदाज बाद होतोय। ब्रिजेश बॅक टू द पॅव्हिलियन, चौथा हादरा, चौथ्या विकेटचं पतन। तर ब्रिजेश देखील परतलाय, 4 गडी बाद 22 धावा, धावफलकावर जाऊन पोहोचते, संघर्ष करतोय या मॅच मध्ये। आणि नेहमी म्हटलं जातं की प्रयत्न करणारे सगळेच यशस्वी होतात अशातला भाग नाही, मात्र प्रयत्न न करणारे 100% अपयशी होतात यात तीळ मात्र शंका नाही। यावेळेस प्रयत्न करावा लागेल। पण काय गोलंदाजी केली आहे श्रावी 11 जीवदानी टीमने। इथे हाफ ट्रॅकर चेंडू होता, लाईन मिस केली आहे। या मॅच मधला पहिला व्हाईट बॉल पाहायला मिळतोय। इथे निखिलच्या माध्यमातून अवंतर धावसंख्येने वाढवते संघाची धावसंख्या, जाऊन पोहोचते तब्बल 23 धावा, 4 गडी बाद। चौथं षटक इथे प्रगतीपथावर असताना गोलंदाजी मार्कवर निखिल येतोय। स्ट्राईक एंडवर अब्बू पाहायला मिळतोय, नॉन स्ट्राईक एंडवर मनीष। अब्बूला देखील चांगली बॅटिंग करावी लागेल आपल्या टीमसाठी। खूप चांगली गोलंदाजी, काय गोलंदाजी करतोय। गुडलेन स्पॉटवरच्या यावेळेस चेंडू पडला, त्यानंतर मात्र इनस्विंग होऊन आतमध्ये देखील आला, चकून गेलाय। अब्बूला स्ट्रगल करतोय, संघर्ष करतोय, एक एक धावासाठी झगडावं लागतंय इथे जय गजानन कुक्षी टीमला। कारण की अनुप पाडील सारखा एक खेळाडू देखील तंबूच्या आश्रयाला परतला, विनोद देखील लवकर परतला, आणि त्यामुळेच की काय आकाश सारखा खेळाडू देखील तंबूच्या आश्रयाला जाताना पाहायला मिळाला। इथे मोठा स्ट्रोक अब्बूच्या बॅट मधून येतोय, पण इथे चेंडू जाईल सीमा रेषे पलीकडे। पण काय निर्णय आहे, यस काय बॅलन्स आहे आणि काय कॅमेरा वर्क आहे युट्यूबच्या माध्यमातून, इंडिया क्रिकचं कौतुक करेन, काय कॅमेरा वर्क आहे आपण पाहू शकाल ऍक्शन रिप्ले मध्ये। काय बॅलन्स केलाय आणि काय क्षेत्ररक्षक तकदीर पाटीलचं कौतुक करेन या क्षेत्ररक्षकाचं, सुरेख बॅलन्स आपल्याला पाहायला मिळाला। आणि फलंदाजाला परतावं लागेल अब्बू बॅक टू द पॅव्हिलियन, फलंदाज क्रमांक बाद होतोय 5वा। तर खूप चांगला झेल, विनंती करतोय प्रेमनाथ 11 मुरबी अगेन्स्ट 48 करावे टीमच्या दोन्ही कॅप्टनला विनंती करतोय। ओमकार पाटील प्लीज टॉस साठी या, त्याचबरोबर बालाजी आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया आपण देखील टॉसला या। वेस्ट तेज तर चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला होता, पण बाउन्सर पद्धतीचे चेंडू दंडित केले पंचांच्या माध्यमातून आपण पाहू शकाल। आणि अवंतर धावसंख्येने वाढ होते संघाचं, धावफलक जाऊन पोहोचते 24 धावा, धावफलकावर जाऊन पोहोचते। चौथं षटक इथे प्रगतीपत्र असताना 5 षटकांची लढत, 2 मातब्बर संघ आमने सामने खेळतील। पण यावेळेस गोलंदाजी मध्ये आपली छाप, आपली धमक, आपली दादागिरी दाखवली आहे या बामन डोगरी टीमने। यावेळेस गती परिवर्तन, चेंज ऑफ पेस, सुरेख वेरिएशन, सुरेख व्हरायटी पाहायला मिळते गोलंदाजाच्या माध्यमातून, निखिलच्या माध्यमातून डॉट बॉलची सांगता होते। आणि संघाची धावसंख्या 24 वर,
गोलंदाजीमध्ये व्हेरिएशन असणं महत्त्वाचं असणार, तुमच्याकडे व्हरायटी असणं महत्त्वाचं असेल. याच वेळेस मात्र निखिल देखील तेच दाखवतोय. या मॅचमध्ये संघाची धावसंख्या जाऊन पोचते 24 वर. पुन्हा एकदा टॉपेज लागले, चेंडू जातोय थर्ड मॅन रिजन मध्ये, तोपर्यंत मिळते सिंगल. एका धावावर समाधान मानावं लागेल. एकेरी धाव दुहेरी क्रिकेट, शांत क्रिकेट, थेंबे थेंबे तळे साचेच असंच काहीतरी पाहायला मिळते. पण यावेळेस मात्र मोठे फटके मारावे लागतील, कारण की बामण डोंगरी ही टीम रायगड ते नवी मुंबईचा प्रवास केलाय. नक्कीच बॅटिंग लाईनअप मध्ये तितकीच छाप असेल या बामण डोंगरी टीमची. पण टीमचं स्कोर 40-45 पर्यंत पोहोचवावं लागेल या षटकातील अखेरचा चेंडू. गोलंदाज निखिल यावेळेस पुन्हा एकदा टॉप एज, क्षेत्ररक्षक त्यात खाली, मात्र झेल सुटलाय. गोलंदाज निखिलने झेल सुटलाय आणि संधी मिळते इथे फलंदाज मोनिशला, मनीषला. एकदा मिळते, चार षटकांचा खेळ संपला गेलाय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 26, 26 धावा 5 गड्याच्या मोबदल्यात. चार षटकांचा खेळ संपला गेलाय. अखेरचे षटक हाताळण्यासाठी कोण गोलंदाज येईल आणि किती टार्गेट असेल यावेळेस जय गजानन कुक्षे टीम उभारेल याकडे देखील पाहायला असणार. तर उंचपुरा गोलंदाज आदित्य पाटील स्लॉग वरचं षटक हाताळण्यासाठी येतोय. यावेळेस मात्र मनीषला चांगली बॅटिंग करावं लागेल, कारण की उर्वरित 6 चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे आणि या 6 चेंडूत मोठे फटके मारावे लागतील या टीमला. मोठा फटका लागवला जातोय, फटका चांगला, मात्र मैदानाच्या मर्यादा आहेत, त्यामुळेच एका धावावर समाधान मानावं लागेल फलंदाज मनीषला आणि टीमला एक धाव मिळते. संघ जाऊन पोचते 27, 27 धावा. आदित्य पाटील गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. आपण पाहू शकाल क्रिकेटला साजेशील अशी उंची या आदित्यकडे आहे आणि त्यामुळेच की काय गोलंदाज म्हणून देखील अखेरचं षटक सातत्याने बामण डोंगरी टीम कडून हाताळतोय. यावेळेस मात्र या मॅच मध्ये पहिल्या चेंडूवर सिंगल येते. संघाची धावसंख्या 27. जय गजानन कुक्षित संघ बॅटिंग करत असताना यावेळेस बॅटची कडा लागली, चेंडू जातोय सिंगल मध्ये. एकेरी दुहेरीचं क्रिकेट आपण पाहू शकाल. एक षटकार आणि एक चौकार च्या व्यतिरिक्त कुठलाही मोठा फटका आतापर्यंत कुठल्याही चेंडूवर आला नाही, कारण की जर पाहिलं तर अनुप पाटीलच्या बॅटमधून एक षटकार आणि एक चौकार आला. त्यानंतर मात्र जर आकाशने एक चौकार देखील लगवला, कुठलाही फलंदाज मात्र इथे मॅचमध्ये चांगली फटकेबाजी करू शकला नाही. स्ट्रॉंग अपील केली आहे, पंचांनी फेटाळून लावले, तोपर्यंत लेग बायच्या स्वरूपात सिंगल मिळेल. एकेरी दुहेरीचं क्रिकेट, या 3 चेंडूवर 3 सिंगल येताना पाहायला मिळाले. खूप चांगलं षटक म्हणावं लागेल. संघाची धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोचते 29. वारंवार विकेट्स पडताना पाहायला मिळाले, त्यामुळेच की काय टीम जय गजानन कुक्षित बॅकफूटला आली आणि यावेळेस मात्र गोलंदाजामध्ये देखील अव्वल दर्जाचा क्रिकेट खेळतोय बामण डोंगरी टीम. काय गोलंदाजी, लाजबाब अटॅक, बॉलिंग अटॅक बाय बामण डोंगरी टीम. आणि यावेळेस मात्र इम्प्रेसिव्ह कामगिरी टीम आदित्य पाटील देखील करतोय. 4 चेंडूत फक्त 3 धावा खर्च केल्यात, तर 4 चेंडूत आतापर्यंत 3 धावा खर्च केल्यात. या षटकातील अखेरचं षटक आहे, हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. यावेळेस लोअर फुलटो स्ट्रोक इथे आहे, चांगला स्ट्रोक, चेंडू बंदुकीच्या गोळीच्या वेगाने चेंडूस येतोय. वाईडिश लॉंग ऑफ रिजन मध्ये सीमारेषा पार, फलंदाज आपण पाहू शकाल अम्मनच्या बॅट मधून येतोय. खणखणीत चौकार, 4 धावा. तर संघाची धावसंख्या 33 धाव फलकावर लावून पोचते. 5 चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलाय, अजूनही 1 चेंडूचा खेळ बाकी आहे. आदित्य पाटील गोलंदाजी मार्कवर, अखेरचं षटक हाताळण्यासाठी स्ट्राईक एंडवर फलंदाज अमन पाहतोय. यावेळेस पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक आहे, शॉर्ट कव्हर रिजन मध्ये चेंडूने घेतलेलं वळण सिंगल मिळते. सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केले गेले आणि इथे बघता बघता 3 धावा देखील पूर्ण केल्या जातात. अखेरच्या चेंडूवर 3 धावा इथे पूर्ण केल्या जातात आणि 5 षटकांचा खेळ इथे संपलाय आणि 5 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 36, 36 धावा धाव फलकावर लागले. 37 धावांचं आव्हान ठेवलं गेलंय. मी अनाउन्समेंट करतोय पुन्हा एकदा 48 करावेचा टीमचा कॅप्टन आणि प्रेमनाथ 11 मोरबी टीमचा कॅप्टन, प्लीज टॉस साठी या दोघांना विनंती असेल 48 करावे. त्याचबरोबर
प्रेमनाथ इलेवन मोरबी, प्लीज कैप्टन टॉस साठी या। तर पहिला अंक संपला गेला, 37 धावांचे टार्गेट आहे, 30 चेंडू 37 धावा असे टार्गेट पाहायला मिळते। तर पाहूया हे जय गजानन कुक्षित संघ हा टार्गेट कसा डिफेंड करतोय, आणि जी रायगड ते नवी मुंबई असा प्रवास करून थेट कोपरी गावामध्ये दाखल झाले श्रावी इलेवन जीवदानी बामण डोंगरी टीम, या 37 धावा कशा चेस करतोय, तोपर्यंत कुठे जाऊ नका। तुम्ही पाहताय रिद्धी सिद्धी चषक 2021 चा थरार। तर ओमकार प्लीज टॉस साठी या, कारण की 48 करावे टीमचा कॅप्टन इथे आहे। खूप चांगली फाईट पाहायला मिळेल, मेगा मॅच, बिग फाईट, ओमकार पाटील देखील आपल्याला मोरबी टीमकडून खेळताना पाहायला मिळेल, आणि त्याचबरोबर प्रिन्स हा देखील खेळाडू आहे, नवी मुंबई टेनिस क्रिकेटचा सर्वोत्तम अष्टपैलू खेळाडू आणि एक व्यावसायिक खेळाडू म्हणून देखील ज्याला गणलं जातं तो खेळाडू देखील खेळ। तर आदरणीय अनंत पाटील साहेब यांचे शुभ हस्ते टॉस केला जाईल। प्रेमनाथ इलेवन मोरबी बनाम 48 करावे असा सामना पाहायला मिळेल, खारघर वर्सेस नवी मुंबई असा सामना, नेक्स्ट मॅच बिग फाईट पाहायला मिळेल प्रेक्षकांच्या भेटीस। आणि रिद्धी सिद्धी चषक या स्पर्धेचं वैशिष्ट्य असेल, या स्पर्धेत नवी मुंबई नाही तर आपण जर नवी मुंबईच्या बाहेरच्या देखील संघ या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळतात। बामण डोंगरी टीम देखील रायगड परिसरातील एक नामांकित संघ देखील पाहायला मिळतोय। त्याचबरोबर टॉस झालाय, अनंत पाटील यांच्या शुभ हस्ते टॉस झालाय। फर्स्ट मॅच ही 5 षटकांची होईल आणि सेकंड राऊंड हा 4 षटकांची होईल, याची नोंद घ्या। आणि आपण पाहिलं तर टॉस जिंकलाय 48 करावे संघाने, लगेचच निर्णय खेळवाया। तर जाऊया मैदानाच्या आतमध्ये चालू असलेला सामना पाहतोय, श्रावी इलेवन जीवदानी बामण डोंगरी अगेन्स्ट जय गजानन कुक्षित असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय। टॉस जिंकला बामण डोंगरी टीमने, क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आणि काय निर्णय तंतोतंत देखील यशस्वी ठरला, कारण की काय गोलंदाजी केली आपण पाहू शकाल बामण डोंगरी टीमने। जर पाहिलं तर ओमकार नाईकने इम्प्रेसिव्ह कामगिरी केली, 2 षटकात फक्त 6 धावा खर्च केल्या आणि 2 विकेट घेतले। भानुदास म्हात्रे एक्सपिरियन्स गोलंदाज मात्र काही मागडा ठरला, त्याने 16 धावा खर्च केल्या। निखिलने देखील खूप चांगले षटक टाकला, फक्त 4 धावा 2 गडी बाद केले। आणि अखेरच्या षटकात जर पाहिले तर तब्बल 10 धावा खर्च केल्या, अशा एकूण मिळून आतापर्यंत 36 धावा स्कोर बोर्डवर लागले, 37 धावांचं आव्हान आहे। तर टीमला मी बामण डोंगरी टीमला देखील विनंती करतो की लगेचच आपण सामना सुरू करा। आणि या स्पर्धेच्या निमित्तानं अनंतजी पाटील आज सकाळपासून या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, त्यांचं देखील सहकार्य या स्पर्धेसाठी लाभलं त्यासाठी मी मनपूर्वक आभार मानतोय। आणि त्याचबरोबर नितीनजी भोईर हे देखील आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचं देखील सहर्ष स्वागत आहे या स्पर्धेच्या निमित्ताने। या स्पर्धेसाठी अहोरात्र मेहनत केली आणि रिद्धी सिद्धी हे टीमला ज्याने उभारण्यात सिंहाचा वाटा आहे, ज्याने टीम बनवली आणि कोपरी गावाला एक वेगळा वलय आणि कोपरी गावाच्या क्रिकेटच्या इतिहासात एक वेगळा अध्याय लिहिण्याचं काम नितीन भोईर आणि योगेश भोईर यांनी देखील केलाय, त्याचं श्रेय या दोन बंधूंना जातोय। खूप चांगलं योगदान क्रिकेटसाठी, खूप चांगले स्पर्धेचं आयोजन या नवी मुंबई टेनिस क्रिकेटसाठी देखील केलं जात आहे। आणि 10 वर्ष हे सातत्य राखलंय या रिद्धी सिद्धी चषकच्या माध्यमातून। 2021 पदार्पणामध्ये ही मात्र भव्य दिव्य स्पर्धा, तब्बल 32 संघ या स्पर्धेच्या निमित्तानं आपला नशीब आजमावतील। आणि ही स्पर्धेचं आकर्षण म्हणजेच 2007 साली जी T20 ची पहिली ट्रॉफी भारतीय संघाने जिंकली होती, महेंद्रसिंग धोनीने जिंकली होती, त्याच ट्रॉफीची प्रतिकृती, त्याचीच एक प्रतिमा म्हणून देखील ही ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळते आहे। क्रिस्टलमध्ये असलेली ही ट्रॉफी तमाम खेळाडूंना आणि संघांना देखील मोहित करतोय। हे सामना स्पीडअप करा, सामन्याला देखील सुरुवात होते। सलामीचा फलंदाज आपण पाहू शकाल, संदेश गोंधळे आणि तकदीर पाटील अशी सलामी जोडी मैदानाचे पाते आपल्याला पाहायला मिळतोय। पहिलं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज अब्बू येतोय, एक तेज तरार गोलंदाज आहे, या टीमचा भरवशाचा गोलंदाज आहे, पॉवर प्लेचा एक बेहतरीन गोलंदाज आहे, यावेळेस पॉवर प्लेच पहिलं षटक हाताळण्यासाठी येतोय।
अप ट्रैकर पुल करण्याचा प्रयत्न केला होता, मिस टाइमिंग स्ट्रोक पाहायला मिळतोय। डॉट बॉल ची सांगता चांगली सुरुवात म्हणावली लागेल अब्बूची, कारण की अब्बूचा विचार केला तर कुक्षित संघासाठी अनेक वर्ष क्रिकेट खेळतोय आणि आपल्या टीमसाठी 100% गोलंदाजी मध्ये योगदान अब्बूचं सातत्याने पाहायला मिळालं। यावेळेस संदेश गोंधळी, मोठा फाइट काय लगवला जातोय, चेंडू जातोय वाईडिश लॉंग ऑफ रीजन मध्ये आणि चेंडू सी मारेशा पार, संदेश गोंधळीच्या बॅट मधून येतोय, पहिला चौकार 4 धावा। तर आपल्या टीमसाठी टीमच अकाउंट त्याचबरोबर स्वतःचं खातं देखील उघडतोय संदेश गोंधळी। यावेळेस 4 धावाने खातं उघडतोय, संघ जाऊन पोचतोय 4 या आकड्यावर। 37 धावांचं आव्हान आहे, अजूनही 33 धावांची आवश्यकता असेल। 29 चेंडू आणि 33 धावा, 28 चेंडू आणि 33 धावा असं समीकरण पाहायला मिळतोय। अब्बू गोलंदाजी मार्कवर, चेंज ऑफ पेस गती परिवर्तन केलं जातंय, पण यावेळेस दिशा खराब, व्हाईट बॉलचा इशारा पंचांनी दंडित केलाय आणि संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोचते 5 या आकड्यावर। अब्बूला मात्र एक मॅजिक स्पेल टाकावं लागेल, ज्या पद्धतीने ओमकार नाईकने जे स्पेल टाकलं होतं त्याच पद्धतीची गोलंदाजी करावं लागेल। पहिल्याच मोठा फटक्याला गोला जातोय, चेंडू एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये, अनु पाटील मात्र कौतुक करतोय, क्षेत्ररक्षक अम्मांचं कौतुक करतोय, काय झेल पकडला गेलाय, फलंदाजाला परतावं लागेल, पहिला हा द्रा पहिला विकेटचं पतन आणि फलंदाज संदेश गोंधळी बॅक टू द पॅव्हिलियन। तर संदेश गोंधळी परतलाय 1 धाव 4 धावा आपल्या टीम साठी करून आणि खूप चांगला झेल अम्मांच्या माध्यमातून देखील पकडण्यात आलाय। तर नवीन आलेला फलंदाज प्रशांत नाईक फलंदाजीसाठी येतोय, विस्फोटक फलंदाज आहे, पॉवर प्ले मध्ये चांगली फलंदाजी करण्याची क्षमता आहे। यावेळेस टार्गेटचा विचार केला तर 37 धावांचं टार्गेट आहे, लो स्कोरर या मॅच मध्ये पाहायला मिळतोय, पण अनेक वेळा क्रिकेटमध्ये जर पाहिलं तर लो स्कोर मॅच हाय व्होल्टेज होताना पाहायला मिळालं। यावेळेस मात्र पहिल्या 3 चेंडूचं जर पाहिलं तर 4 धावा आणि 1 गडी बाद अशी धावसंख्या, 5 धावा 1 गडी बाद श्रावी 11 जीवदानी बामन डोंगरी या टीमची। तर स्ट्राईक एंडवर तकदीर पाटील या टीमचा एक महत्वाचा फलंदाज, आप ट्रॅकर इथे चोर तर्रार गोलंदाजी पाहायला मिळतोय। डॉट बॉलची सांगता येते, वेगाने इथे बीट करून गेल्या फलंदाज तकदीर सारख्या एक मातब्बर खेळाडूला, आणि तकदीरला मात्र चांगली बॅटिंग करावी लागेल या मॅचमध्ये, कारण की रायडगर तू नवी मुंबई असा प्रवास केलाय या बामन डोंगरीने। चेंज ऑफ पेस गती परिवर्तन केलं गेलंय आणि इथे बॅटची तिकेज लागली होती, पण यष्टीरक्षकापर्यंत चेंडू पोचू शकला नाही, त्यामुळे डॉट बॉल। खूप चांगली गोलंदाजी, सटीक लाईन अँड लेंथ पाहू शकाल, पहिल्या 5 चेंडूवर 5 धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचते आणि अब्बूचं कौतुक करतोय। ही स्पेशालिटी आहे अब्बूची, ही खासियत आहे अब्बूची, ते मात्र गोलंदाजीमध्ये दाखवतोय, आपली दमखम दाखवतोय मॅचमध्ये। यावेळेस मात्र हाफ ट्रॅकर उडून दिलाय मिड विकेटच्या डोक्यावरून, तकदीर पाटीलच्या बॅट मधून येतोय एक हवाई आसमानी षटकार, चेंडू सी मारेच्या बार 6 धावा। षटक क्रमांक पहिलं संपलं गेलं, पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 11 धावा, धाव फलकावर लागलेत। आता मात्र समीकरण असेल 24 चेंडू आणि 26 धावांची आवश्यकता, 24 चेंडू 26 धावा असं समीकरण आहे। पाहूया या मॅच मध्ये काय होतंय, इथे मात्र मिरॅकलच वाचू शकतो या टीमला, जे गजानन कुक्षित संघाला। मात्र खूप चांगला स्ट्रोक तकदीर पाटीलच्या बॅटमधून पाहायला मिळाला आणि अशाच चेंडूचा इथे वाट बघतोय। क्रिकेटमध्ये संयमाचं क्रिकेट खेळणं महत्वाचं असेल, प्रत्येक चेंडू क्रिकेटमध्ये हा मारण्यासाठी नसतो, पण प्रत्येक चेंडूवर डिफेंड करणं हे देखील क्रिकेटसाठी घातक ठरतं। वेळ आल्यानंतर क्रिकेटमध्ये चांगली फटकेबाजी करणं गरजेचं आहे। तर दुसरे षटक हाताळण्यासाठी एक डावखुरा गोलंदाज, उंचपुरा गोलंदाज ब्रिजेश गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय, स्ट्राईक एंडवर पाहायला मिळतोय। प्रशांत नाईक स्ट्राईक एंडवर पाहायला मिळतोय, पहिला चेंडू इथे माझं स्क्वेअर लेग रिजन मध्ये, खूप चांगलं क्षेत्ररक्षण, तोपर्यंत सिंगल मिळते, चांगलं रनिंग बीट विथ द विकेट, संघाची धावसंख्या 12, लॉस ऑफ 1 विकेट, 1 गडी बाद 12 धावा, धाव फलकावर लागलेत। आपण पाहू शकाल स्कोरच्या भूमिकेत
ओमकार ठाकूर हे देखील एक खूप चांगली स्कोरिंग देखील पाहायला मिळते. यावेळेस तो चांगला आहे कव्हरच्या रीजन मध्ये वन बाउंस सी मारेच्या पार. तकदीर पाटीलच्या बॅट मधून आणखीन एक क्रिकेटचा मादक सौंदर्य पाहायला मिळतोय. चेंडू सी मारेच्या पार चौकार. काय लाजबाब बॅटिंग आहे. शॉर्ट सिलेक्शन अफलातून आउटस्टँडिंग परफॉर्मन्स तकदीर पाटीलच्या बॅट मधून येतोय. खडखडीत चौकार. संघाची धावसंख्या 16 धावा. धाव फलकावर लागतात. दुसरे षटक येथे प्रगतीपत्र असताना चिंतेचं वातावरण असेल जय गजानन कक्षित टीम मध्ये, कारण की आतापर्यंत तकदीर चांगली बॅटिंग करतो. इथे स्लॉग स्वेप लाजवाब स्ट्रोक बॅक टू बॅक दोन मॅक्सिमम तकदीर पाटीलच्या बॅट मधून या टीमचं तकदीर लिहिलंय या तकदीर पाटीलने. आणि इथे स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सी मारेच्या पार षटकार. काय लाजबाब बॅटिंग आणि ब्रिजेश सारख्या एक गोलंदाजावर चढवलेला हल्ला आपण पाहू शकाल. स्लॉग स्वीप षटकार. संघ जाऊन पोचते 22-22 धावा. धाव फलकावर लागले. हे मॅच मध्ये कम बॅक करतोय. मॅच मध्ये पकड निर्माण केले बामन डोगरी टीमने. यावेळेस पुन्हा एकदा बॅकफुटला देऊन पंच केलाय. यावेळेस पंच लाजवाब तकदीर पाटीलच्या बॅट मधून. चौकार षटकार चौकार अशी आतिषबाजी पाहायला मिळते. बॅक टू बॅक इथे चौकार षटकारांची आतिषबाजी. संघाची धावसंख्या 26. इथे मात्र सामन्याचा निकाल लागतोय की काय या मॅच मध्ये या षटकामध्ये. अवघ्या 11 धावांची अजूनही आवश्यकता आहे. यावेळेस पुन्हा एकदा स्लोक चांगला. मात्र इथे एक धावावर समाधान मानावं लागेल. जर झाडाला चेंडू लागतोय तर एक धाव घोषित. जर कंपाऊंडला चेंडू लागतोय तर त्या धावा धावून काढायच्या आहेत मित्रांनो. तर हे नियम देखील डिक्लेअरच्या बाजूला जे कंपाऊंड आहे तिकडे जर लागला डिक्लेअर लाईनच्या पलीकडे जर चेंडू लागला त्या धावा धावून काढायच्या आहेत. कंपाऊंडला लागला तर धावा धावून काढायच्या आहेत. यावेळेस मात्र पुन्हा एक दिशाहीन गोलंदाजी खराब गोलंदाजी म्हणावी लागेल. आणि सध्याच्या घडीला जर पाहिलं तर खराब प्रदर्शन जय गजानन कुक्षित टीम कडून पाहायला मिळतोय या मॅच मध्ये. मात्र पहिल्या बॉल पासून इथे हावी ठरलाय बामन डोगरी टीम. पुन्हा एकदा मोठा फटका आहे. चेंडू जातोय वन बाउंस ही मारेच्या पार. चौफेर फटकेबाजी तकदीरची पाहायला मिळाली. षटक क्रमांक इथे मात्र दुसरं संपलं गेलंय. दोन षटकांचा खेळ संपला गेलाय. संघाची धावसंख्या 32 धावा. अवघ्या 5 धावांची अजूनही आवश्यकता आहे. आणि टॉस जिंकलाय 48 करावे टीम. लगेचच आपण मैदानात उतरायचा आपला निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. यस गोलंदाजी स्वीकारले 48 करावे संघाने. आणि लगेचच आपली सलामीची जोडी देखील तयार ठेवायची. प्रेमनाथ 11 मोरबी टीम. तर लाजबाब फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळते तकदीर पाटीलच्या माध्यमातून. आतापर्यंत तकदीरचे वैयक्तिक धावाचा जर विचार केला 25 धावांचं योगदान देतोय आपल्या टीमसाठी. अजूनही 5 धावांची आवश्यकता. तर गोलंदाजीचा धुरा सांभाळण्यासाठी गोलंदाज अनुप पाटील येतोय. रिव्हर्स अटेम्प करण्याचा प्रयत्न केला होता. इथे खराब क्रिकेट आणि खराब फेकी म्हणावं लागेल. सिंगल मिळते एक धावावर समाधान मानावं लागेल. जवळजवळ विजयाच्या उंबरठ्यावर आहे टीम. श्रावी 11 जीवदानी बामन डोंगरी ह्या टीमने खूप चांगला प्रदर्शन केलाय. क्षेत्रक्षणामध्ये अव्वल दर्जाचा क्रिकेट खेळला. काय गोलंदाजी झाली आहे. जखडून ठेवलाय जय गजानन कुक्षित टीमला. यावेळेस बॅटिंग मध्ये देखील तकदीरने विस्फोटक फलंदाजी पाहायला मिळाली. ट्रॅकर चेंडू होता इथे बदलले ते दाखवलंय. आणि इथे मात्र पाहू शकाल विनिंग स्ट्रोक लावाच्या नादात मात्र इथे फलंदाज चकून जातोय प्रशांत नाईक. मात्र वैयक्तिक दोन या धावसंख्येत होते. यावेळेस लाईन मिस केली. लेक्समच्या बाहेर चेंडू पिचिंग केला जातोय. पंचाचा इशारा येतोय येस इट इज व्हाईट. आणि संघाची धावसंख्या जाऊन पोचते तब्बल 33 धावा. अजूनही 4 धावांची आवश्यकता आहे. औपचारिकता राहिली या मॅच मध्ये. तिसरं षटक येथे प्रगतीपत्र असताना आणि पुन्हा एकदा मिस टायमिंग स्ट्रोक पाहायला मिळतोय. धावची संधी आणि फलंदाजाला मात्र परतावं लागेल. फलंदाज प्रशांत नाईक परतलाय. दुसरा हादरा दुसरा विकेटचं पतन.
तर प्रशांत नाईक परतल्यानंतर नवीन पालीला फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय रणजीत ठाकूर। हा खेळाडू देखील इंटर झालाय या मॅच मध्ये या मैदानामध्ये। तर तकदीर पाटील मात्र अजूनही चार धावांची आवश्यकता आहे। अनुप पाटील गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय। चेंज ऑफ पेस गती परिवर्तन केलं गेलंय आणि कॉट बिहाइंड फलंदाजाला परतावा लागेल। काय गोलंदाजी करतोय तकदीर पाटील अँकर इनिंग करून मात्र तंबूच्या आश्रयाला बॅक टू बॅक दोन मोठ्या सफळता मिळतात अनुप पाटीलला। इथे मात्र उशिरा आलाय। मात्र पहिलं षटक जर पाहिलं तर अब्बूचं अप्रतिम पाहायला मिळालं होतं। फक्त 5 धावा खर्च 11 धावा खर्च केल्या होत्या आणि मागच्या षटकात जर पाहिलं तर ब्रिजेशने खूप साऱ्या धावा खर्च केल्या, त्यामुळेच बॅकफूटला गेला जय गजानन कुक्षी टीम। आणि यावेळेस मात्र बॅक टू बॅक दोन चेंडूवर दोन मोठ्या सफळता मिळतात हॅट्रिकच्या बोल्यावर ऑन अ हॅट्रिक अनुप पाटील। आणि या मॅचमध्ये जर पाहिलं तर सिद्धेशने या स्पर्धेमध्ये हॅट्रिक साधली, पहिली हॅट्रिक साधणारा सिद्धेश ठरला रिद्धी कोपरी बी टीमचा खेळाडू। यावेळेस मात्र हॅट्रिकची संधी आहे नवीन आलेला फलंदाज निखिल। चार धावांची अजूनही आवश्यकता आहे। षटक क्रमांक 3 प्रगतीपथावर असताना अनु पाटील गोलंदाजी मार्कवर मोठा फटका लगावा लाग जातोय। इथे चेंडू हवेत आहे, काय लाजबाब झेल पकडला गेलाय आणि फलंदाज बाद होतोय। हॅट्रिक साधली गेली अनु पाटील, कॉंग्रॅच्युलेशन। या स्पर्धेतली दुसरी हॅट्रिक साधली गेली अनुप पाटीलच्या माध्यमातून। लगातार 3 चेंडूवर 3 मोठ्या सफळता मिळते। इथे मात्र 3 सफळता मिळते आणि फलंदाजाला देखील परतावं लागेल। आपण पाहू शकाल तर नवीन फलंदाज भानुदास म्हात्रे हा देखील खेळाडू देखील पाहायला मिळतोय। अनुप पाटीलचं षटकाचा जर विचार केला तर आतापर्यंत 2 धावा खर्च केल्यात आणि 3 गडी बाद करण्यात यशस्वी ठरलाय अनुप पाटील। या षटकातील अखेरचा चेंडू अजूनही शिल्लक आहे। 4 धावांची अजूनही आवश्यकता आहे। भानुदास म्हात्रे फलंदाजीसाठी येतोय। तर स्ट्राईक एंडवर रणजीत ठाकूर। इथे फुलर लेन्सचा चेंडू होता, पुन्हा एकदा चकवून गेलाय। षटक क्रमांक 3 संपला गेला, 3 षटकांचा खेळ संपला गेलाय। आता मात्र समीकरण असणार आहे 12 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता। 12 चेंडू 4 धावा असं समीकरण आहे। खूप चांगलं षटक अनु पाटीलचं पाहायला मिळालं। या षटकात फक्त 2 धावा खर्च केल्यात आणि 3 गडी बाद या अनु पाटीलने केले। या स्पर्धेतली दुसरी हॅट्रिक अनु पाटीलच्या माध्यमातून देखील हाताळली गेली। तर अजूनही 4 धावांची आवश्यकता आहे। गोलंदाजी मार्कवर गोलंदाज अब्बू येतोय पुन्हा एकदा वैयक्तिक दुसरं संघाचं 4th षटक हाताळण्यासाठी। तर भानुदास म्हात्रे टेनिस क्रिकेट विश्वातलं एक मोठं नाव, रायगड परिसरातील एक नामांकित खेळाडू म्हणून देखील गणला जातो, पण गोलंदाजीमध्ये काहीसा मागडा ठरला होता। 16 धावा खर्च केल्या होत्या। यावेळेस मात्र आपल्या टीमसाठी फक्त 4 धावांची आवश्यकता आहे। अब्बू गोलंदाजी मार्कवर सज्ज होते 4th षटक हाताळण्यासाठी। टीम श्रावी 11 जीवदानी ब्राह्मण डोंगरी हा टीम देखील खेळताना 37 धावांचं टार्गेट। मोठा फटका इथे फलंदाज बाद होण्याची संधी होती, कॉट बिहाइंडची संधी होती, मात्र इथे गफलत करतोय यशस्वी रक्षक। तोपर्यंत मिळते सिंगल, संघाची धावसंख्या जाऊन पोचते तब्बल 34। 3 धावांची अजूनही आवश्यकता आहे। संयमाचं क्रिकेट पाहायला मिळतोय या दोन्ही टीमच्या माध्यमातून। अजूनही 11 चेंडूचा खेळ बाकी आहे आणि 11 चेंडूत फक्त 3 धावांची आवश्यकता आहे। रिद्धी सिद्धी चषक 2021 हे भव्य दिव्य आयोजन आपण अनुभवतोय आणि आजचा पहिला दिवस आणि सामना पाहतोय श्रावी 11 जीवदानी बामण डोंगरी अगेन्स्ट जय गजानन कुक्षित। इथे सन्मान दिलाय सिंगल बॅकवर्ड पॉइंट रिजन मध्ये, फेकी चांगली तोपर्यंत मिळते सिंगल आणि संघलने संघाचा धाव फलक जाऊन पोचते तब्बल 35। अजूनही 2 धावांची आवश्यकता, 1-1 अजूनही 2 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये। चेंडू असतील 10 चेंडू 2 धावा असं समीकरण आहे। जवळजवळ विजयाच्या दिशेने देखील बामण डोंगरी टीम जाताना
यावेळेस चांगली लाईन चांगली लेंथ पाहायला मिळते आहे, डॉट बॉलची सांगता होते. जवळजवळ आतापर्यंत जर पाहिलं तर दोन षटक्यातच मॅचचा निकाल लागला होता, पण तिशी नंतर मात्र काहीशी जखडून ठेवलंय. अनु पाटीलने खूप चांगलं षटक टाकलं आणि यावेळेस अब्बू देखील चांगली गोलंदाजी करतोय या मॅच मध्ये. स्ट्रॉंग अपील आणि पंचांनी बोट आकाशाकडे, फलंदाजाला परतावं लागेल. फलंदाज बाद होतोय पाचवा. रणजी ठाकूर बॅक टू द पॅव्हिलियन. पाच गडी बाद संघाची धावसंख्या 35 वर जाऊन पोहोचते. तर अजूनही जर पाहिलं तर 8 चेंडूचा खेळ बाकी आहे. संदेश पाटील फलंदाजीसाठी मैदानाच्या आतमध्ये इंटर झालाय आणि आपण पाहू शकाल अब्बूने देखील इथे मात्र फलंदाजाला परतावलं. अजूनही 2 धावांची आवश्यकता आहे. 8 चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे. या मॅच मध्ये काय कमबॅक केलंय जयगजानन कुक्षे टीमने, मात्र संघर्ष केलाय, प्रयत्न करतोय ही टीम जिंकण्यासाठी. अनु पाटील सहजासहजी हार मारणारा खेळाडू नाही, एक जिगरबाज खेळाडू आहे. यावेळेस मात्र खूप चांगलं प्रदर्शन पाहायला मिळतोय. खोलवर टप्प्याचा चेंडू खडून काढणार, काय गोलंदाजी आहे, जखडून ठेवलाय. आता मात्र 7 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता. 7 चेंडू 2 धावा असं समीकरण आहे. काही षटक म्हणावं लागेल. या षटकात आतापर्यंत 5 चेंडू 2 धावा खर्च केल्यात या अब्बू या गोलंदाजाने. यावेळेस स्ट्रोक चांगला आहे, चेंडू जातोय ऑन साइडला, सिंगल मिळते, सिंगल धावावर समाधान मानावं लागेल. आता मात्र 6 चेंडू आणि 1 धावांची आवश्यकता होती. असं वाटलं होतं की तिसऱ्या षटकात हा सामना संपेल, पण संघर्ष केला, प्रयत्न केले, मेहनत घेतली आणि त्यामुळेच की काय ही मॅच शेवटच्या षटकापर्यंत पोहोचली. अजूनही 1 धावांची आवश्यकता आहे. मॅच मध्ये काही येऊ शकतं, पण सध्याचं गणित जर विचारलं गेला तर बामण डोंगरी टीम देखील फ्रंट सीटला पाहायला मिळते. कारण की दोन्ही टीमचा जर विचार केला तर कुक्षे टीमचे 5 गडी बाद आणि बामण डोंगरी टीमचे देखील आतापर्यंत 5 गडी बाद झालेत. त्यामुळेच की काय टॉस जिंकला होता बामण डोंगरी टीमला, तर एक धावेचं ऍडव्हान्टेज देखील बामण डोंगरी टीमला असेल. यावेळेस मात्र धावचीची संधी आणि फलंदाज बाद. कहाणी मिटवीस पुन्हा एकदा मॅच मध्ये वेगळी कलाटणी आणलंय. काय घडलंय या मॅच मध्ये? मॅच आणि हे क्रिकेट असाच खेळ आहे, कधी काय होईल याचा नेम नाही. क्रिकेट हा खेळ तुम्हा आम्हा सर्वांना वेड लावून जातो, कारण की क्रिकेटची परिभाषा, क्रिकेट मध्ये काय होईल याचा कधीच कोणी अनालिसिस करू शकत नाही. आता मात्र 5 चेंडू आणि 1 धावांची आवश्यकता आणि ही 1 धाव काढावी लागेल, कारण की कुक्षे टीमचे 5 गडी बाद आणि आतापर्यंत बामण डोंगरी टीमचे 6 गडी बाद आहेत. तर त्यामुळेच ही 1 धाव काढावीच लागेल. 5 चेंडू आणि 1 धावांची आवश्यकता. जसा फलंदाज बाद झाला तसा मात्र इथे ऍक्टिव्हनेस वाढला, त्यामुळेच की काय अम्ब्रेला क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. येथे फलंदाजाच्या आजूबाजूला इथे क्षेत्ररक्षणाची इथे मोर्चा बांधणी केली आहे. 5 चेंडू 1 धावांची आवश्यकता. काय सामना होईल हा सामना जर जयगजानन कुक्षी टीम जिंकला तर इतिहास घडवेल. पण इतिहास घडवण्यासाठी आणि इतिहास घडवून देण्यासाठी आम्ही रायगड ते नवी मुंबईचा प्रवास केला नाही हे दाखवून दिलंय या फलंदाजाने. प्रसादच्या बॅट मधून येतोय एक चांगला स्ट्रोक आणि विनिंग स्ट्रोकने श्रावी 11 जीवदानी बामण डोंगरी टीम होते विनर्स. वेल प्लेड बामण डोंगरी आणि हार्ड लक जय गजानन कुक्षी टीम. तर जाऊया आपण मॅन ऑफ द मॅच कडे. या मॅचचा मॅन ऑफ द मॅच गोज टू ज्या खेळाडूने मात्र एक मॅजिक स्पेल टाकलं आणि जय गजानन कुक्षित संघ